हाय व्यूअर्स, आज आपण मसाला बनवणार आहोत मद्रासी स्टाईल सांबरचा। हा मद्रासी स्टाईलचा सांबरचा मसाला आहे जो मी घरी बनवतीये, म्हणजे तुम्ही पण हा घरी बनवून ह्याच्यापासून सांबर बनवू शकता। तर इथे घेतलेला आहे 1.5 चमचा धणे, 10 ते 12 मेथी दाणे आणि 4 काळी मिरी, 1 चमचा छोटावाला उडदाची डाळ, 1 मोठा चमचा चण्याची डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ, थोडासा कढीपत्ता, लसूण 8 ते 10 पाकळ्या आणि अर्धी छोटी वाटी ओलं खोबरं, 1 मोठा चमचा जिरं आणि 5 हिरव्या मिरच्या। तर आता मी तुम्हाला सांगते, हे जे खोबरं आहे हे ओलं खोबरं आहे। तुमच्याकडे नसेल सुक्कं वापरलं तरीही चालेल, पण जे सांबारमध्ये शक्यतो वापरतात ओलं खोबरं, तर तुम्ही हे ओलं खोबरं वापरायचं आहे। आणि लसूण जर तुम्ही वाटतात नसेल टाकाल तर तुम्हाला जर फोडणीत टाकायचं असेल तर तुम्ही हा जेव्हा आपण सांबारला फोडणी देतो तेव्हा ठेचून टाकू शकता किंवा वाटणात घेऊ शकता। जर तुम्ही वाटणात टाकलं तर तुम्हाला फोडणीला टाकायची गरज नाही पडणार, त्यामुळे इथे मी वाटणात टाकणार आहे। आणि हे जे मसाले आहेत ना, हे सगळे मी 1 चमचा तेलामध्ये ना एक एक करून भाजून घेतलेले आहेत आणि आता ते थंड झालेले आहेत हे पूर्ण मसाले। आता आपण ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आणि जेव्हा आपण सांबर बनवू ना त्यावेळेस आपण ह्याच्यामध्ये जर तुम्हाला असं वाटलं की 5च मिरच्या आहेत तर जास्त तिखट नाहीये सांबर, तर तुम्ही ऍड करू शकता मिरची पावडर। कुठलाही मसाला वापरायची गरज नाहीये। ह्या मसाल्यामध्ये छान असं मद्रासी स्टाईलचं सांबर तयार होतं। आणि मद्रासी स्टाईल जे सांबर असतं ना ते थोडंसं आंबट गोड चवीचं असतं, म्हणजे नॉर्मल सांबर असतं ते गोड नसतं, पण मद्रासी स्टाईलचे जे सांबर आहे थोडंसं आंबट गोड असतं। चला तर मग हे वाटून घेऊया। हे पहा, इथे भांड्यामध्ये मी मसाला घेतलेला आहे। पहिले आपले डाळी धणे जिरे वगैरे वाटून घ्यायचं आणि मग ह्याच्यात खोबरं आणि लसूण ऍड करायचं, म्हणजे मसाला व्यवस्थित वाटला जातो। हे पहा व्ह्यूअर्स, आता आपला मसाला वाटून झालाय तर मी ह्याच्यात ऍड केलेले आहे तिखट मिरची पावडर 1 चमचा आणि ही आहे काश्मीरी मिरची पावडर, तोही मी 1 चमचा ऍड केलाय। म्हणजे जेव्हा आपण हा सांबारचा मसाला परतू, भाज्या वगैरे परतले की त्याच्यामध्ये जेव्हा टाकू तेव्हा हा तेलासोबत फ्राय होईल। तर तुम्ही तुमच्या तिखटानुसार तुम्ही किती तिखट खाता त्या हिशोबाने मिरची पावडर ऍड करा। हे पहा व्ह्यूअर्स, आपला जो सांबर मसाला आहे त्याला किती छान कलर आला आणि वाटून पण झालेला आहे। आता आपण एका वाटीत काढून घेऊया आणि ह्याच्यापासून आपण सांबर बनवायचं आहे। ते सांबर देखील मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे। हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी एका भांड्यात सांबर मसाला काढून ठेवलेला आहे। तुम्ही हा सांबर मसाला आहे ना, तुम्हाला सांबर करायच्या आधी बनवून हा फ्रीजरमध्ये पण स्टोर करू शकता एअरटाईट डब्यामध्ये। हा एअरटाईट कंटेनरमध्ये जर तुम्ही सांबर मसाला ठेवला ना तर हा 15 ते 20 दिवस एकदम छान राहतो। पण तुम्हाला फ्रीजमध्ये नाही, फ्रीजरमध्ये ह्याला स्टोर करायचा आहे आणि तुम्ही कधीही तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा सांबर बनवून खाऊ शकता। आता हा मसाला आपण साईडला ठेवूया। हे पहा व्ह्यूअर्स, आपण जो मसाला बनवलाय त्याच्यापासून आपण आता सांबर बनवतोय। तर इथे मी घेतलेली आहे 1 वाटी तुरीची डाळ, जी मी अर्धा तास आधी भिजत घातली आहे, स्वच्छ धुतलेली आहे। त्याच्यात अर्धा चमचा हळद घातलेला आहे आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे आणि आता आपण हे कुकरला शिजायला लावणार आहे। आता भाज्या मी सांगते तुम्हाला सांबरसाठी मी काय काय घेतलेले आहेत। तर इथे मी घेतलेलं आहे 1 गाजर, 1 छोटा कांदा, 2 वांगी, 2 बटाटे आणि दुधी भोपळा। तुम्ही ह्याच्यामध्ये भोपळा, पडवळ, तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील, काही लोक मुळाही टाकतात, लाल भोपळा टाकतात, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही ह्याच्यात टाकू शकता। तर मी जे घेतलंय मी तुम्हाला सांगितलंय वांगी, बटाटा, दुधी भोपळा, गाजर, कांदा आणि टॅमॅटो आणि एक छोटंसं हे पहा, हे एवढं असं मी चिंच घेतलेली आहे। तुम्ही ह्याच्यात कोळ पण ऍड करू शकता जेव्हा आपण सांबर बनवतो तेव्हा, किंवा मग शिजताना चिंच टाकली तरीही चालते। शिजताना टाकली की छान चव येते आणि एकजीव होतं सांबरमध्ये चिंच। आणि इथे मी 2 शेवग्याच्या शेंगा घेतल्यात, त्या मी कुकरला लावणार नाहीये, त्या आपण जेव्हा सांबर उकळू तेव्हा टाकायच्या आहेत। जर कुकरमध्ये लावल्या तर ह्याचा पूर्ण गाळ होऊन जातो आणि स्वाद पण बदलतो, त्यामुळं कुकरला आपण भाज्या आणि डाळ फक्त आता शिजवून घेणार। ह्याच्यात आपण पाणी टाकायचं आहे 1 ग्लास, ह्याच्यात 1 ग्लास मी पाणी ऑलरेडी टाकलंय। आता ह्याला आपण कुकरला लावून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत हाय फ्लेमवर। हे पहा व्ह्यूअर्स, आपली तुरीची डाळ छानपैकी शिजलेली आहे, जी मी मॅश केलेली आहे पावभाजी मॅशरने थोडीशी। आणि इथे बघा,
ह्या आहेत आपल्या भाज्या. ह्या पण जर तुम्हाला अशा हव्या असतील तर अशाच ठेवा, किंवा थोडेसे तुम्ही ह्या मॅश पण करून घेऊ शकता. मी इथं थोड्याशा मॅश करणार आहे, म्हणजे ना सांबार घट्ट पण होतं आणि टेस्ट पण भाज्यांची खूप छान येते. आणि जर मुलं खात नसतील तर त्यांना कळतच नाही की भाज्या ह्याच्यात मॅश झालेल्या आहेत, तर थोड्याशा हलक्याशा मॅश करून घ्यायच्या आहेत. इथे आपला तो सांबार मसाला, शेवगा आणि कोथिंबीर. पातेल्यात मी 2 छोटे चमचे जे आहे ना तेल टाकलेलं आहे आणि 1 चमचा मी टाकते मोहरी. मोहरी आपल्याला छान तडतडू द्यायची. आपण जिरं टाकत नाहीये फोडणीला, कारण आपण ऑलरेडी जे जिरं आहे ना ते वाटणामध्ये घेतलेलं आहे. त्यामुळं आपण आता बरेच लोक काय करतात ना, हा सांबार जो मसाला आहे ना, जेव्हा भाज्या उकळायला टाकतात, शिजायला टाकतात, आपण कुकरला लावल्यात पण तुम्ही पातेल्यामध्ये देखील भाज्या उकडू शकता. तर भाज्या उकडून झाल्या की त्या डायरेक्ट सांबार मसाला टाकतात, कारण त्याच्यामध्ये आपण ऑलरेडी तेलावरती छान असा भाजून घेतलेला असतो मसाला, तर परत परतायची गरज नसेल. जर तुम्हाला तसं आवडत असेल तर तुम्ही त्या प्रकारे पण बनवू शकता. आता आपण छान असं हे मोहरी तडतडू द्यायची आहे. हे पहा, आता आपली मोहरी तडतडली आहे. आपण हिंग टाकूया. हिंगाची खूप छान चव येते सांबारला, त्यामुळे नक्की टाका हिंग. नसेल नाही टाकला तरी काही हरकत नाही. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहे कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यावर मी टाकणार आहे शेवगा. आता आपण हा छान शेवगा परतूया. आता आपण टाकूया सांबार मसाला जो आपण बनवलेला आहे. एका वेळेसचा हा सांबारचा मसाला आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही भरपूर सांबार बनवू शकता. कमीत कमी 10 ते 12 लोक हे सांबार खाऊ शकतात. किंवा मग 8 ते 10 लोक तर नक्कीच खातील. तर आता हे पहा, आता आपण जास्त मसाल्यानं हा परतायचा नाही आहे. आपण ऑलरेडी मिरची पावडर टाकलेली आहे, तर आपण हे भांडं मिसळून टाकूया पाणी. हा मसाला आपण बनवून स्टोअर पण करू शकतो. आता आपण काय करायचं आहे ना, ह्याच्यामध्ये ज्या भाज्या आणि डाळ आहे ना ती पण ॲड करायची आहे. आणि हे सांबार छान असं उकळायचं जोपर्यंत की शेवगा शिजत नाही. तर आता इथे मी तुरीची डाळ ॲड करते. हे पहा, आता आपण ज्या भाज्या आहेत ना त्या ॲड करतो आहे. तर भाज्या तशाच ठेवायच्या आहेत आणि व्यवस्थित अशा मॅश करून मग ॲड करायचे. तुम्हाला अशा अखंड आवडत असतील तशा टाकल्या तरीही चालतात. मी थोड्याशा मॅशरने मॅश करणार आहे आणि मग ॲड करणार. त्याच्यामुळे काय होतं ना, चव पण खूप छान येते सांबारला आणि एकजीव आणि घट्ट पण येतो सांबारला. त्यामुळे तुम्ही पण नक्की ट्राय करा. थोड्याशा भाज्या मॅश करायच्या आहेत. ते इथे पहा, मी आता छान भाज्या मॅशरने मॅश केलेल्या आहेत. तर आता आपण ते ॲड करूया. आता आपण हे सांबार आहे ना त्याच्यामध्ये तुम्हाला तर पाणी बघा किती हवं आहे ते. हे पहा, या सांबारमध्ये ना मी कंप्लीट 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि कुकरमध्ये डाळ आणि भाज्या शिजताना जे पाणी होतं ते पण ॲड केलेलं आहे याच्यात. आता चवीनुसार मीठ टाकूया. तर आपण ना ह्याच्यामध्ये शिजताना जी आहे ना चिंच टाकली होती ऑलरेडी. तर तुम्हाला जितकं गोड आंबट गोड आवडेल तर त्यानुसार टाका. मी हा एक छोटासा खडा टाकते इथे. आता आपण हे सांबार मिक्स करूया छानपैकी आणि शेवगा पूर्ण शिजेपर्यंत आपल्याला हे सांबार उकळायचं आहे. हाय फ्लेमवरती शिजवून घ्या. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपलं सांबार उकळलेलं आहे. उकळतंय म्हणजे तर आपण ह्याची जी शेवग्याची शेंग आहे ना ती शिजेपर्यंत हे सांबार शिजवून घेणार आहे. तर मी जे हे पातेल्यात सांबार केलेलं आहे, तर हे माझं पातेलं जे आहे ते 2.5 लिटरचं आहे. तुम्ही ह्याचं प्रमाण वाढवू शकता. ह्याच्यात जास्त पाणी ॲड करून जास्तही सांबार बनवू शकता. जास्त पण ह्याच्यामध्ये भरपूर म्हणजे पाणी बसतं, कारण भाज्या पण भरपूर आपण टाकलेलं. हे पहा किती छान असा घट्टपणा आलेला आहे. आणि हे शेवगा शिजेपर्यंत हे अजून थोडं घट्ट होईल. तर तुमच्या घरात जर जास्त मेंबर असतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये अजून पाणी देखील ॲड करू शकता. आता हे आपण शेवगा शिजेपर्यंत सांबार उकळून घ्यायचं आहे.
हे पहा, आता आपले ना सांबार 15 मिनटं झाले उकळत आहे. हे पहा, छान असं घट्ट झालेलं आहे. आता जी आहे ना आपल्या शेवग्याची शेंग, ती देखील शिजलेली आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे आणि ह्याच्यावरती ना आपण थोडीशी कोथिंबीर टाकून द्यायची आहे. आता आपला सांबार रेडी आहे. तुम्ही भातासोबत सांबार एन्जॉय करा, इडलीसोबत, डोशासोबत, तुम्हाला ज्याच्यासोबत पण खायचं आहे. आणि हे पहा, तुम्ही कलर बघा किती सुरेख कलर आलेला आहे. हे आपल्या काश्मीरी मिरची पावडर जी टाकली ना त्याच्यामुळे आलेला आहे. तुमच्याकडे नसेल चिमूटभर फूड कलर टाकला ऑरेंजचा तरीही चालतो. छान असे दिसायलाच सांबार टेस्टी दिसलं तर खाण्याची जास्त इच्छा होते, त्यामुळे ॲक्च्युली कलरचं महत्त्व आहे. तर आता हे मी तुम्हाला सर्व करून दाखवते सांबार. हे पहा व्ह्युअर्स, तर मी मस्त अशी इडलीसोबत सर्व केलं आपलं गरमागरम मद्रासी स्टाईलचं सांबार, जे खूप छान आहे. टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी दिसतंय ना. तर ही सांबारची रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्ही एकदा तरी नक्की बनवून पहा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.